भुरग्यांक फावो त्यो सुविधा मेळनात जाल्यार शाळेंतल्या माणकुल्या भुरग्यांक उखलून एडीआयचे कचेरेत व्हरून बसयतलीं. साळांतल्या पुनर्वसन केंद्र शाळेच्या पालकांची ही निरशेवणेची उतरां. बरे शाळे खातीर तांचें आंदोलन 14व्या दिसाय चालूच आसा. आम्हाला शाळेत जायचं, आम्ही इकडे बसून कंटाळा आला आम्हाला लवकरात लवकर शाळा दुरुस्त करून द्यावी असे. शिक्षण हो भुरग्यांचो पयलो अधिकार हे फकत आयकपाक बरें दिसता. प्रत्यक्षात शिक्षणाचेर गोंय सरकार गंभीर आशिल्ल्याचे अजिबात दिसून येना. शाळेची अवतिकाय पळोवपाक शिक्षण मंत्री आशिल्लो मुख्यमंत्री प्रमोद सावंत स्वता थंय पावलोच ना. वयल्यान कोण भाड्यान रूम दिता जाल्यार पर्यायी वर्ग सुरू करता अशें सांगूनय कांयच केलें ना. आयकात पालकांच्यो करंदायो. जेव्हा आम्ही सुरुवातीपासून हे आता आंदोलन करतोय, हे शाळा बंद आंदोलन आहे 20 तारीखपासून करतोय, तेव्हाची परिस्थिती आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे. जेव्हा फॅन पडलेत किंवा बाकीची वरतून स्लॅब पडतंय, आता या उन्हाच्या आणि गरमीच्या याने हे स्लॅब पूर्ण तडकत आहे. आज सकाळी पण तिथं आम्ही सरांना भेटायला गेलो तेव्हा अक्षरशः बघितलंय तर ते स्लॅबचे तुकडे पडलेत, बीम फुटून पडलेत. अशा परिस्थितीत आता तिथं सरांना किंवा बाकीचे स्टाफ जो आहे त्यांना पण धोका आहे. आम्ही मुलांना बाहेर काढलंय, पण असंच जर चालू राहिलं तर सरांना पण धोका आहे तिथं. आम्ही आता असं ठरवलंय काय तर आता जर हे कोणीच येत नसतील, आता आम्ही पर्यायी त्यांना जागा पण दाखवलेल्या का ते जागा त्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला बाईट दिलेली तेव्हा सांगितलेलं काय तर तुम्ही जागा उपलब्ध करून द्या, आम्ही तिथं शिफ्टिंग करूया. पण अजूनपर्यंत आम्ही ती जागा उपलब्ध करून देऊनही एडीआयची कोण आले नाहीत किंवा शिक्षण विभागाचे कोण आले नाहीत. ते बघून वास्तविक त्यांनी जायला पाहिजे होतं आणि त्यांनी त्याचं कन्फर्मेशन करायला पाहिजे होतं आणि मुलांचंही नुकसान टाळायला पाहिजे होतं. त्यांना वाटलेलं की आम्ही 2 तारीखला ही शाळा चालू करून किंवा मुलांना हे करणार. अद्यापही मी आता पण सांगतोय, शाळा आतमध्ये मुलांना आम्ही पाठवणारही नाही. आता जो शिक्षकांना धोका आहे तो आम्ही बघून उद्यापासून आम्ही नाहीतर ह्या शाळेला टाळ ठोकणार आणि मुलांना आम्ही इथून उचलणार आणि एडीआयच्या ऑफिसमध्ये नेऊन बसवणार. हॅलो, हांव प्रांजल प्रवीण सावंत. आता आम्ही 20 तारीख आम्ही हे आंदोलन सुरू केले, शाळा बंद आंदोलन. कित्याक की आमचे स्कूल जे आसा गव्हर्मेंट स्कूल पुनर्वसन शाळा पूण शाप ते म्हणजे मोडकती गेल्ले आसा. आता त्या दिसा हांगासर शाळेन एका भुरग्याच्या तकलेर फॅन पडटलो आसलो, पूण एका भुरग्यान ताका दुखल्लो म्हणून त्या भुरग्याक एक हानिकत म्हणटा ती जाता ती वाचली. पूण आता 4 दीस जाले आम्ही पहिली बसलेली 20 तारीख आफ्टर वेकेशन. आज आम्ही परत ते आंदोलन स्टार्ट केले, तरी सुद्धा आता 11 साडे 11 जावपाक येयली. आमकां कोण हांगा मेळोंक येवंक ना, कित्याक आमची दखल घेवंक ना. आता हो शाळेचो जर नवीन बांदपाक जाय किंवा रिपेअर करपाक जाय तर टेस्टिंग आमदारांनी इनिशिएटिव्ह घेवन ते टेस्टिंग करपाक लायला, सो दॅट तेंच्यांनी समजून घेवपाक आसा. दुसरे जर आमचे कडेन ऑल्टरनेटीव आसा न्ही, त्या भाड्याक कोण दिता आसता आमी भाड्याक घेता, तेंच्यांनी दिवचे. तो सोंपलो विशय. अरे पर्यायी व्यवस्था आमकां तेंच्यांनी कोणाचें घर भाड्याक दिवचें, आमी भाड्याक घेता, मागीर दिवचें मरे तेंच्यांनी. गोवा 365 खातीर दिवचलच्यान महेश गोवेकार.